उत्तर भारतीय मतं ही आकर्षित करण्यासाठी भाजपनं मोर्चे बांधणी केलेली आहे। तर छठ पूजेसाठी मोठं नियोजन करण्यात येते। भाजपचे मंत्री मंगल प्रभात लोढा आणि मुंबई अध्यक्ष अमित साटम हे छठपूजेच्या तयारीसाठी प्रशासनाकडून आढावा घेणार आहेत आणि आज दुपारी 1 वाजता महापालिका आयुक्त आणि पोलीस आयुक्तांसोबत याबाबतची चर्चा करणार आहेत। देशभरामध्ये येत्या 26 ऑक्टोबर ते 29 ऑक्टोबर या दरम्यान छठपूजेचा हा उत्सव साजरा केला जाणार आहे आणि मुंबईमध्ये उत्तर भारतीयांची संख्या ही आता मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे। त्यामुळे मुंबईत सुद्धा मोठ्या प्रमाणात छठपूजा साजरी केली जाते। स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांआधी भाजपकडून उत्तर भारतीयांना खुश करण्यासाठी हे जोरदार प्रयत्न सुरू आहेत। त्यामुळे छठपूजा मोठ्या प्रमाणात साजरी करण्यासाठी हे सगळं नियोजन केलं जात आहे। अर्थात आता यावरून राजकीय वातावरण सुद्धा चांगलीच तापण्याची शक्यता आहे।